विश्व कोंकणी वाहिनीचे समस्त वीक्षकांचं मी सुचित्रा नायकंदेवेचे मोगाचे येवकार. कॅमेरा म्हणूचे केवल एक उपकरण नाही, ते आमास हवेदल्ले वेळासत स्तब्ध करचे सरकेले माये. एक क्लिकांतत कित्येक भावने होऊन देत, कैल्योय कथा होऊन देत आणि आमास इसार्व वैनत्तला वेळ कैलो असतो आमास हवदल्लो त्या एक मधुर क्षणांत परिवर्तन करचे सामर्थ्य हेस असा. आज आमचे ಒಟ್ಟು सोयरे होऊन आयिल्ले कॅमेरा धरलेन जाल्यार इडी प्रकृती सत्त जीव येतो. त्यात एक उच्च दर्जाचे उपकरण हातान धरलेन जाल्यार एक जीवांचे रक्षण होऊन दे त्याचे एक जागृत करायचे धैर्य त्यांस येतो. ह्यांच्या हातांत दोन जगतच असतात काही. एक छायाचित्रग्राहकाचे बಣ್ಣाचे जगत आणि जाल्यार अनेक हातांत एक जीवांचे एक जागृत आणि संरक्षण करवाचे एक जगत. आज आम्ही त्यांचे एक जीवनाचे अल्बम बघूया. त्यांचे एक कॅमेरांतली कथा होऊन देत आणि तिने एक वन्यजीवी संरक्षण त्यांतो प्रमुख होऊन उच्च धरताना त्याच्या ओट काढलो एक रोचक वेळ त्यांच्या लागसूनच कळून घेऊया. तर या आज आमच्या ओट कोण सोयरे आयले सतून बघून घेऊया. तेत प्रसाद स्टुडिओच्या मालकदल्ले शिवप्रसाद प्रभू डी. शिवप्रसाद तुम्हाला या कार्यक्रमात स्वागत. तुम्हाला थँक्स. वीक्षकांनो, यांच्या ओटे एक संवाद करायच्या मध्ये दक्कलो किरुपरिचय तुमच्या द्रास. शिवप्रसाद डी हे पुತ್ತूರು कोडिंबाडीचे दारंद कुक्कू नरसिंह प्रभू आणि गीता प्रभू ದಂಪತಿचे पूत. ह्यांचे भाऊ शिवप्रकाश स्ವಂತ अंगड तेवन व्यार करीत असत. हे वृत्तींत छायाग्राहक जाल्यार ह्यांच्या प्रवृत्ती येऊन उरगरक्षण आणि वन्यजीवी संरक्षण हिनी विविध जातीचे 600 बरस चड उच्चांचे संरक्षण केले भरम ह्यांचे. आता प्रसाद, तुम्ही एक वृत्तींत छायाचित्रग्राहक, प्रवृत्ती येऊन तुमचे उच्च दर्जाचे उरगरक्षक. हे आता दोन कसले फुल विरुद्ध वाटेर दाव्याच्या सारखेला बरी दिसता. याच कसलं तरी कारण असं आहे, एक प्रेरणा होऊन दे. प्रेरणा म्हटल्यार आम्ही फोटोग्राफीच्या बग्गेच आम्ही तोन असलो मनीस अचानक कोण आमास फोटोग्राफीन तो आमास चित्र गावता आमास खाली वार्डिक समारंभ मात्रमने विविध रीतीचो गावता. एक न्यूसाचे साधवलेलो आम्ही दातो फोटोग्राफी आता एक असले वाईल्ड लाईफाच्या खातीर एक न्यूज आसा म्हणटा तो आमास साधवतात. तसं दावन असताना आमास चान्सेस असता खाली फोटोग्राफी म्हटल्यार आता आमास जाले वार्डिक समारंभ मात्रमने पुराच्या बघाव हसा जाल्यार आम्ही घेवचे सब्जेक्ट काल आम्ही वार्डिकेचे फोटोग्राफी त्या मात्रमने आम्ही घेतो. ते आमच्यावर डिपेंड असतं. आमास आशा असली वाईल्ड लाईफाचे त्या ह्या असताना त्याच्या ಬಗ್ಗೆ फोटो काढून फोटोग्राफीचे आमच्या वार्डिके समारंभ झाला टाइम नसताना त्याच्या ಬಗ್ಗೆ आमास दावे चान्स असता. आमास आशा असल्याने आम्ही गेलो आमास घटनेंत केला गावलेंत असे प्रेरित होऊन गेलो असता रक्षणास बघबचे त्याच्या न्यूसाच्या ಬಗ್ಗೆ दावून आमास या वाईल्ड लाईफ आमासची इंटरेस्ट चढ गाव इंटरेस्ट असल्यास मग ते इंटरेस्ट चढ द्यायला रक्षणाच्या गावल्यास. आता तुम्ही एक उच्च धरताना होऊन तुमचे एक ते एक सुरुवेच एक उच्च धर दाताना ते एक अनुभव कैला रीतीन होते अनुभव म्हणून ते एक भीम नसतो जाल्यार आमास एक आस असते असेंत धराव्याचे असेंत बघून आम्ही एक चीक बघून असतो. म्हटल्यार फर्स्ट टाइम मला फोटोग्राफी साधवताना एक कावळमुडू ग्रामात एक चिरात्या उरुलूस पडले गावल्या ते अरण्य इलाक्याचे पिलकुल धामाच्यांच कन्फर्म इन्फॉर्मेशन दिले. तसं होतं ते न्यूसाच्यांच गेला ते न्यूसाच्या आम्ही फोटोग्राफी होतो उदयवाणी फोटोग्राफिस्ट येतो मग इंग्लिश इंडियन केला एक न्यूसाच्या कॉल केले तो फोटोग्राफर त्यांचे न्यूसाचे उणे त्याच्या लग्गी कोण स्टुडिओ असता त्याच्या कॉन्टॅक्ट घेऊन तिने फोटो काढून साधवतात. तरी जाताना आम्हास कसं म्हणतात गेट पास दिला बारी जनांच दूर करून असतात आम्हास त्या प्राणीचे लग्गी धावून त्याचे फोटो काढून ते डॉक्टरांनी दाखवतो आम्ही ते त्याच्या ಬಗ್ಗೆ बोलीत विचारणा करताना आम्हास त्याच्या ಬಗ್ಗೆ चीक ज्ञान द्यायला होता. मग त्याच्या ಬಗ್ಗೆ आशा चढते लग्गी गेलो त्या रेस्क्यू पुरा करताना त्यांचं ऑफिशियल पुरा दूर होते रिपोर्टर आम्ही असलो रक्षण वर्गरक्षकाचे दोग तीग जण होते किरण मंगलोर त्याच्यावर मी एक स्नेक जॉय म्हणू शकलो. त्याच्यावर मी फोटोग्राफर म्हणून एकलो दोग आम्ही तीग जण असतो डिपार्टमेंट बाहेर असताना डॉक्टर लागी आम्ही करताना ठीक आहे हेल्पसाठी
कॅमेरा बरी असतो फोटो काढून झाले माझे काम इंत रोवलो होतो ना तसं त्या रेस्क्यू करताना त्यास देरुवे बोन शिफ्ट करताना पूर्ण लाग आता त्यांच्या लागी बोलणं होतं मागचं ठीक आहे दैर्य झालं त्यांच्या कॉन्टॅक्ट झालाय म्हणजे तुमच्या सुरुवातीच्या अनुभवात एक रोचक रोचक सगळं मासं फोटो काढून झालं न्यूज अंतू पुरा माझ्यात फोटो आयलो 40x 1.1 लेन्स घालून आम्ही काढताना झूम करून माझ्या कॅमेरात झूम लेन्स क्लोज फोटो गावलो तो गावन होताना सगळं आम्हाच पुरं वाघ बघवलो नाही तुला गावलं मारे फोटो काढायचे गेल्यास त्या आम्हाच ठीक आहे अशा तुमचं चेड म्हटल्यार तुले ऑलरेडी एक तुझ्या छायाचित्रग्रहणाचे एक इंटरेस्ट कसं त्या तुझ्या वृत्तींत असल्या निमित्त आणि या वन्यजीवी संरक्षण एक इंटरेस्ट होतं तुम्हाला इंटरेस्ट होतं इस्लाम जाताना आम्ही कलायंत गादे येऊन असताना वायाला उच्च प्रगावल्याची धरून केलवायचे विषय नाही म्हणून सांगायचे विषय आदित गोचा वायाले हातल्यावर असल्या त्याच्या मागे धरून धरून ठीक आहे धैर्य झालं आता तुम्ही चिरात्याचे सांगितलं एवढी आता तुम्हाला कदोन तरी एक सुरू एक उच्च म्हणला मास कदोन एक बहीण आहे आता आम्ही शेंपडीला धरताना मात येऊन कोडापता म्हणून प्रस्ता तसं उच्च धरताना केलं तरी एक रोचक अनुभव झाला आहे रोचक म्हटल्यार आम्हास स्नेक अंतन केलावाटी फर्स्ट मला आयिल्ले इंकटी कोली फॉर्म बले घातले कोंबड्यांचे फॉर्म त्यास उच्च आदले सर अति सिल्कोन पडलो होतो तो मरवेचे अंदाज असा हांव एकल्यान रेस्क्यूअरचे सांग त्याला येवे सुमार लेट होते तसे जाऊन बघतले कसं असा त्याच्या कॉन्टॅक्ट मला रेस्क्यूचे नाही जाऊन बघतले एकल्यान मी त्या रेस्क्यू व्हायचे नाही म्हणून फुल बॅलन्स इरकले तसं अनेकलो रेस्क्यू जेवण ते हेडपिन करत हेडपिन करत त्या रेस्क्यूचेस गोत नाही तो हेडपिन माते म्हटलं ते असं तोंडास असे बाले पडून असता डोळ्यासो पडून असता ते फुल अंगास बाले सिरकून असले मासल्यांचे बाले सिरकून होते ते कट करून काढून दिल्यावर ते बाकीचे हंगाचे पुरा काढताना तोंड येऊन छावायचे चान्स असतात अंगाच्या काढताना तो उच्च मुवमेंट झाल्यावर मग त्याने बाले सिरकवायचे चढ असतात तसं दोघ जण असं हेडपिन फर्स्ट टाइम केलंय त्याच्या हेडपिन करताना तिने रेस्क्यू पुरा कट पुरा केला हेडपिन करून मग त्याने धरून त्याला देऊन मी केलाय त्या एक चिक रोचक म्हटल्यार आता तुम्ही ते कोंबडे धरून तोरलो वच्चो तकलो वच्चो ते तो चुक्कोडचो थोरलो वच्चो चरतलो सांगायचे म्हणजे भाषेन चिरतलो म्हणायचे इंग्लिशान स्पेक्टिकल म्हणायचे तो सांगायचं म्हटलं ते कन्नडा स्पेक्स धुवायच्या रीती असल्या ना त्याच्या यू शेप आता आम्ही पुढे सांगतो ते त्रिशूला तसं प्रश्न त्या सायंटिफिक होऊन असताना त्या कन्नडाच्या पार्ट्स होल त्या मुवमेंट असवायचे ऍक्च्युअली त्यासाठी स्पेक्टिकल होण्याचे बदल 40 किलोमीटर 50 किलोमीटर डिस्टन्स कडपल्यापर्यंत चेंजेस होतात भारतात गावाचे ऑलमोस्ट गावाचे स्पेक्टिकल कोब्रा स्पेक्टिकल कोब्रात चढ गावाचे बदल असतात कर्नाटकात ऑलमोस्ट तसं गावलो नाही म्हणून दिसता त्याच्यापर्यंत एक गॅस सिलेंडर बाहेर तो नव्हते त्या सिलेंडरचे गॅप देखले असता उच्च थोरलो होतो एक फर्स्ट असं बेडकेस गिडवून धरून भितूर जाऊन एक फीड करून गेलो होतो ऑलमोस्ट एक बेडको धरला मग त्याने बाहेर मग त्याने बेडको सिलेंडर भितूर गेलाय मी सिलेंडरचे गॅपान पास होऊन मग त्याने फूड केला तर फूड केलं काय झालं तर त्यास बाहेर यावं झालं नाही फर्स्ट आधी एक खादला असा मग त्याने पास होऊन होता मग त्याने एक फीड केला तर कसं म्हटलं आमच्या मनुष्यांच्या बरं एक एंटी स्टोर व्हायचे त्यास पार्ट टू पार्ट स्टोर व्हायचं तसं होता त्यास मुवमेंट झालं नाही ते एक विचित्र त्या रेस्क्यू कराय बारी डेंजर पोझिशन की सिलेंडर उपडीत उभं आहे त्यास स्नेक असं हेडपिन करावं ते मी त्याच्या चा माणसून कसं ते करगोवा झाल्यावर त्यास 6 घंटे हवे मिनिमम 6 घंटे तोल्यावर त्यास मुंगुल्या येऊन त्यास उपद्र द्यायचे त्या रेस्क्यू करे भारी ತೊಂದರೆ होतो म्हटल्यावर गॅस कटर कैला यूज करायचे बरं नाही तर गॅस ऑलरेडी फुल होतो त्यामुळे काहीतरी प्रॉब्लेम झाल्यावर ब्लास्ट झाल्यावर स्नेकच्या केस माझ्यावर येत एक गॅस सिलेंडर ब्लास्ट केला बरे होता घरच्या बरी असल्या सेफ्टी तसं आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंट रेफर करून सिलेंडर शिफ्ट करायचे होतो तसं फायर सर्व्हिसांचे सेफ्टी बघून करायचे होतो लास्ट एक उपाय केला म्हणजे नारला त्याला त्यास फुल ओल्या केलाय एक ची केलं सोडून तिथं अनेक फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या रेस्क्यूस अनेक बोलावून घेऊन आले ते
तो आयलो मी आयलो तसं लास्टाक तिने हेडपिन करय बघितलं हेडपिन करायच्या नक्काम दिसलं चॉकलेट बाटलो उपडी तोवून तो धरला जसं मी ते बेडको खादले मुवमेंट आम्ही चिके हडवलं हडवलं म्हणते ते साईड बुडसून एक हडवून त्याचे एक टेक्निकल येऊन यूज केला म्हणजे ते सिरियस प्रॉब्लेम झाल्यावर डॅमेज झालं स्नेक डेथ व्हायचे चान्सेस चड असतो मुवमेंट बघून हलवतो नारला तयार करून यूज करून रिलीज केलं त्या एक केल्ले एक 2 वर्ष झाली संधी त्याच्या परंत त्या 6 महिने झाले भितर एक 2-3 तसले केसेस गावले फर्स्ट केस त्या एक मी अटेंड केला सिलेंडरचे एक ते गॅपान जाऊन सिरकुल्लो उच्च मी एक केलो त्या एक सांगता ते कन मन होता बारी विशेष होऊन झाले आता तुम्ही एक रक्षक निमित्त दुर्वे दाताना कैला पूर नमनीचे आम्ही रक्षणा क्रम जागृत वहिसून घेवी आम्ही जागृत करून घ्यायचे म्हटल्यावर आम्हास फर्स्टच असं मी किती उच्च धरलो म्हणून लॅक नाही तो उच्च कसा असा परंतु आम्ही कसलं धर म्हणलं एक पाईप एक पीयूसी पाईप कत 2 इंचीचं नाहीतर मी झालं आता ऑलमोस्ट असं 4 इंचीचं एक सुडक्याची चील तर एक बॅग सिस्टम त्या बॅग सिस्टम किती म्हटलं आम्ही रेस्क्यू केल्यापर्यंत त्याचं वाऱ्या वही सगळं कॉन्टॅक्ट गावं सगळं म्हटल्यावर बंद बॉटलीवर पण आम्ही रेस्क्यू करतो त्या बदल पर्पज असं नॉर्मल होऊन आम्ही पाईप तोडून त्या एक चील आधीच रेडी करून घ्यायचे स्नेक असं बघून त्या रेडी करायच्या त्याच्यानं आधी आम्ही सीधं जाऊन धरवत जायत नाही आमच्या कसलं हवंय एक स्टिक यू कॅम्पर स्टिक तो घेऊन आमचं हवंय म्हणजे कसल्या रेस्क्यू करायला झाल्या फर्स्ट आम्ही असं आता वॉच म्हणजे बँड कैला वाचून आमचे एक विषय किती म्हटलं बाय चान्स उच्च हंस चावूया झालं कैला पार्ट बघावं नाही आमच्या मनशांचं काही चावल्यावर आम्हाला इंजेक्ट होता त्यासाठी आम्ही हातात बँड वर असल्यावर चावल्या पेटास काय म्हणतो तो पेन शेड घेता मी ध घेते मी एक शॉक होतात कोणाला किती रेस्क्यू केल्यानंतर एक शॉक होता त्या शॉक होताना आम्ही हातपाय खांपल्यावर बघ मग त्यासाठी आम्ही आधीच त्या वाच त्या घेऊन असल्यावर ತೊಂದರೆ म्हणजे बँड कसलं घातल्यावर असलं आम्ही एक 1 इंच गॅप हव्या नसता आता आम्ही आता गॅप आमच्या 1 इंच गॅप असता तसं आम्ही प्रॉपर बदल काही वाच काही बांधित नाही तसं स्लोली रेस्क्यू करतो आधी सेम्पी धरतो हेडपिन करवायचे प्रॉब्लेम असल्यावर मात्र आम्ही पर्पस असल्या मात्र खराब आहे आणि आम्ही शो किस फोटोसाठी धरव गेल्यावर ತೊಂದರೆ त्यासाठी आम्ही सेफ होऊन रेस्क्यू करतो स्टिक हवं पाईप एक हवं झालं एक चील म्हणजे हातांत असल्या बँडल्स वाच तसल्या आम्ही आता चढीतून चित्रांताने पुरा बघतो आम्ही आता ಕೆಲವು नावांच्या द्रस स्नेक होऊन एक असतात आणि चित्रांत मस्त जनांच्या बघितलं तोरली मुदियो हातास उच्चांच्या याच्या आणि गल्ल्यांत बरून उच्चांच्या सरपांच्या त्याच्या याच्या चित्र असली चैना या प्रकारातलं चित्र आम्ही बघून असं ह्याच काहीतरी एक कारण असताय काही कारण नाही त्या त्यांचे फॅशन होऊन घेऊन असतात त्या ಕೆಲವಂचे बारी रेस्क्यू केल्यांचे बघितल्यावर बँगल्स पुरा फ्री होऊन असतात फ्री असतात फुल फ्री असतात त्यास काही कारण काही नाही आता तुम्ही उरग रक्षण करताना तुम्ही एक छायाचित्रग्राहक दल्ल्यान मिळत तुम्ही त्यात एक उच्च दर्वे जाताना तुम्हाला एक याच्या फोटो एक काढत ती विद्या तुम्ही काहीतरी इथे काढावडीसलं तव्या म्हटल्यावर ಕೆಲವಟಿ आम्हास फोटोग्राफी स्नेक रेस्क्यू असून दावताना मी रेस्क्यूच्या वर मात्र डिफेंड होऊन असतो म्हणजे ಕೆಲವಟಿ आम्हास विशिष्टचे म्हणून दिसल्यावर आमच्या डॉक्युमेंटासाठी आम्ही फोटोग्राफी करून घेतो म्हणजे त्याच्या ऍड कराव्या तसं काय नाही म्हणजे रेस्क्यू चान्स ಕೆಲವस असतात फोटो घेऊन शो की शेअरिंग करूया असं त्याग नाही सर माझ्या येत सर नाही सर रेस्क्यू करायचं एक डॉक्युमेंट म्हणजे डिपार्टमेंट आम्ही हो दाखवलं धरलो असा असं एक डॉक्युमेंट असतं ऍक्च्युअली फॉरेस्ट डिपार्टमेंट येऊन रेस्क्यू करायचे असतं ते लेट असतो त्यासाठी मी जाऊन मी जीपीआरएस फोटोग्राफी करून हँड ओव्हर करून आता उच्च अನ್ಸೋನು ಮನುಷ್ಯನ್ಸ್ ಕಸಲ ತರಿ ತೊಂದರೆ असताय मनुष्यांस काही ತೊಂದರೆ नाही प्रकृतीस तिन्ही वर्क करायचे स्नेक होते अॅनिमल्स होते काही वर्क करायचे आम्ही त्यास डिस्ट्रॉइड म्हणून केला सांगतात आम्ही त्यांस उपद्र द्यायचो करेक्ट आमच्या त्यांच्या आवाज त्या प्लेस होऊन असता आम्ही घर बांधून आम्हाच हे आव्हान असता त्यास काही ह्या नाही आम्ही उपद्र करायला गेल्यावर आम्ही त्यास दाताना वाटेर
त्यास भंय लागून आम्ही समागाट बघीन असताना धावून असतो त्यानिमित्त ते भिवून उपद्र चाव्याचे येऊन असतं नाहीतर ते येऊन चाव्याचे आम्हाला नाही त्याचे एक तास ते त्याचे एक तास ते आमचे एक तास आम्ही असं सगळ्यांचा आता सामान्य एक उच्च चावताना म्हणजे ಕೆಲವು ಪಾಟಿ ಮನುಷ್ಯ ಗೊತ್ತನತನ ಉಚ್ಚು ಚಾವಚಸ್ ते तेद्वा आम्ही एक प्रथम चिकित्सा त्या रीतीने कैला करवतो आणि त्याच्या प्रांतले एक कसं तेद्वा आम्ही काय करावं म्हणजे ते उच्च चावलोय कैला बघतलाय ते प्लेस कसं असं बघतो देह घेते मस्त देह गायली दुखतो असा मी गे ಒಟ್ಟು ಭಯ लागतो आम्हाला त्या भीम पुरा आम्ही यावे नावा प्लेस बघतला भीवे नावा फर्स्ट असं तो काही चावलो असा बसवल्याकडे उभे राहून असल्याकडे किती बसव्या बसवून फर्स्टच कसं म्हणजे नॉर्मल बरी असं असलेलं चेड गडीबिडी करणं नॉर्मल भीमाचे नाव भियाला भेटास आमच्या हार्ट बीट चढ होता हार्ट बीट होता ना त्या रक्तसंचार चढ होता त्यासाठी आम्ही नॉर्मल बसव्या दालेर घरा एक बाहेर असे दांटो असल्यार आता स्ट्रेट असे धरून घेऊन आता असं चावलम जाल्यार ह्या हाताच्या तुदी असून आमच्या घांटा लागतात दल्ले एक तर सुंदर बँडेज केलं बरे किती म्हणते ते बँडेज किती करतो सांगतो फुल करव स्ट्रेट असावे नॉर्मल बसवे इन्फॉर्मेशन उच्च चायला कैला बघतलं असं पुरासा उच्च विषाच्या झाल्यावर बस विषाच्या नेम झाल्यावर जागूर ते बसवूया ठीक आहे एक निमिष आलोचना करून आता तुम्हाला त्या पेन हुरीमूत्र बारी दाव्याच्या बारी आम्हाला कळता अंगांत त्या मस्त देह घेते ते देह घेताना आम्ही काय करायचं फर्स्ट असं एक डॉक्टर दाव्याच्या नादी आम्हाला व्हेकल कराव्या व्हेकल करून त्याला बसला भेटस कोणतरी सांगायचे फ्रेंड्स साधवले तो चेअरवर बसला चेअर समय तर अंचून त्याला गाडीवर घालाव्या आम्ही मुवमेंट करा सोडा नावा की त्यानंतर त्या आधीत भिवून ब्लड प्रेशर चढ असता तो मुवमेंट केलं मिगे ब्लड प्रेशर चढ होता ह्या स्ट्रेट करून असल्या करेक्ट स्ट्रेट असता बँडेज किती करायचे म्हटल्यार कट्ट बांधावे म्हणतात कट्ट बांधवे नावा तर किती कट्ट बांधवे भेटस आमच्या अंगात असं जे 8 लिटर रकात असल्यावर तर या वेनामाचे एक 10 ml आणि भितर इंजेक्ट होऊन असतात देखला बैठ झाल्यार ते 8 लिटर असं ते फुल सर्क्युलेशन होऊन झालं सुमार टाइम घेतात 25 ರಿಂದ 45 निमिष हव्या त्याच्या पारान सिम्टम्स स्टार्ट होता त्याला जीवच अपाय असं त्यासाठी त्या बँडेज टाईट केला जाल्यार त्या कैला प्लेस कैला असतो फुल गँग्रेन स्टार्ट होता न्यूरोटॉक्सिक म्हणचे आता उच्च चुकोरचं चालू न्यूरोटॉक्सिक ते कसं म्हणलं नारा ब्लॉक प्रॉब्लेम येतात ते गँग्रेन होता गँग्रेन तुम्हाला शुगर बीपी असल्यास ओव्हर डेज होता त्यासाठी त्या बहिणा लाईट म्हणजे त्या मास पंप होईनास म्हणजे सुदानास आहे त्या झाल्या चिके स्किनच प्रॉब्लेम येतात त्यासाठी लाईट बँडेज करून फर्स्ट प्राथमिक आरोग्य केंद्र काही असल्यावर आता आमच्या प्राथमिक आरोग्यात जाऊन उच्च असायचं सावलं सांगायला असायचं सिम्टम्स होत असं सांगाय त्याच्या बॉडीत केला व्हेरायटी असतात केला डोळे कालक होतो अमाल होता केला ब्रीदिंग प्रॉब्लेम होता B1 B2 म्हणतो त्यामुळे श्वासकोश आम्ही घेताना श्वासकोश देखला असता सोडताना थोरला होता त्याच्यामध्ये त्या प्रॉब्लेम सुरू होता न्यूरोटॉक्सिक म्हणजे त्या वेनम म्हणतो वेनम असं झाल्यार तसं होता नॉन एनमस झाल्यार तर पिट्टो पेपर केलं असतं ते काही अधिक होत नाही ठीक आहे प्राथमिक आरोग्य केंद्र ते सिम्टम्स तिने फर्स्ट डोस देत नाही अँटीवेनम असा प्रसा ते डायरेक्ट होऊन देत नाही आमच्या लागी विचारून आमच्या लागी बोलून त्याला सिम्टम्स आईला झाल्यार ते ब्लडचे ब्रीदिंग आणि त्या ब्लडचे रिपोर्ट काढून बघतात वेनामाचे सिम्टम्स असल्यावर मात्र त्याला अँटीवेनमाचे इंजेक्ट देतात त्या फुल आस्पत्र्यांत असतात नाही त्याला प्राथमिक आरोग्य फर्स्ट डोस देतात फर्स्ट डोस ऑलमोस्ट असता ते फर्स्ट डोस देतात वेनम असं आयडेंटिफाय झालं बेटा असं ते फर्स्ट डोस देतात त्यांचं ऑब्झर्वेशन देतात मग त्याने 1 घंटा होता मग त्यांनी ब्लड टेस्ट करतात ऑब्झर्वेशन मग ते प्राथमिक आरोग्य केंद्र ICU MICU तसं असत नाही ते काय करतात फर्स्ट एड करून सोडतात वेनामाच्या झालं ते वेनाम नॉन वेनामस झालं ते ऑब्झर्वेशन होतं पहिलं हॉस्पिटल गेलो 1 दिवस रोवून घ्यायचे चान्सेस असतात फर्स्ट मी हाय हॉस्पिटल ट्रान्सफर करतात बॉडी आता आम्ही साधारण ऐकलं बुकांत वाचलंय एरेहुळू रैताना मित्र म्हणून सांगून आम्ही एक ऐकून असतो इथे आता एरेहुळा बरंच तरलंय आता या आता उच्च काहीतरी एक रैताच्या मित्र होऊन साध्यते असं आहे रैताच्या मित्रच एक आम्हाला आता गादे तोटपुर असल्यांचे एक बनाम करतो
वय ते ऍक्च्युली वय आता आम्ही बणा म्हणतो नागाच्या बन त्याच आम्ही पुरा करतो ते आदिल्यानी खयल्या योचनेर केलं सांग त्यांनी बणा वना म्हणून केलेलं आहे वय आम्ही आता बणा म्हणून बन कन्वर्ट वय केलं त्या बणा म्हणण्याच्या किती असं म्हटलं ते आमच्या कृषीस मस्त हुंदीर देखले देखले पानते पाखरा हे पुरे येतात त्यांस कंट्रोल करावे जाल्यार उच्च हवे वय बा मिगे हुंदरा अद्दी पुरा देखले देखले घरांत असताना हुंदीर गावत नाही मनुष्य बरोवन असता वय वय तर आता हुंदीर पुरा काही ते पुरा तोटांत तोटांत पुरा या कृषीस प्रधान उपद्र करतात कृषी नाश करायचे चान्सेस असतात कृषी नाश व्हायचे असते बनवून केले असते त्या बनांत असतात ते बनांत उच्च चढ झाले उंदीर चढ झाले वय आता उंदीर चढ झाले वाटत उच्च येऊन वय खातो खातात वय तर पाखरा चढ झाले आता कृषींत आता भात पुरा करताना कृषी भात गेली येऊन बदल पाखरा वय वय कणसात नेतात वय कणसा वय त्या कणसा कणसा नेताना त्या पोराक थोय जाल्यार काहीतरी रुंक पुरा ते असं जे बनांत रुंकाला असतात ते येऊन उच्च उच्च खाता हा. त्यांचे पाखरासच खावे होता म्हणून सांगत नाही हा. केला कौंटा, कौंटा कौंटा. पोरा वय. असं खाताना हम्म. ते पूरा ಬೆನಿಫಿಟ್ ರೈತ वय ಅನ್ಸುತ್ತೆ वय वय ಮಿಗೆ ಕೆಲವು ಸ್ನೇಕ್ ಮತ್ತೆ ಬಿತುರು ಏಕತ ಮಾ ಸ್ಯಾಂಡ್ ಭೋಮನಾಚೆ वय ಕುಚ್ಚಸ हा. तो ಮತ್ತೆ ಬಿತುರು ಮತ್ತೆ ಫಲವತ್ ಮಿಗೆ पर्य बरियंत हा. ते पूरा बरियन असते ते देखले क्रिमी कीट बर असल्यार ಮಿಗೆ ಭಾಮಿ ಸ್ನೇಕ್ ಮಸ ನಕ್ಕುರ ಬರೀತ ಲಾಂಬ हा. ते पुरा मत्ती कीड येते आता आम्हास ಕೆಲವು कीड ಗೊತ್ತ नाही आता आम्हास थोटाच्या पोपळांच्या ಗೊತ್ತ असा कंड्यापुरी पुरा म्हणतात तसले पुरा खातात ते ब्राह्मणी वैन स्नेक हा. मी हेरवलो खाता वय ते ब्राह्मणी वैन स्नेक असं वयाले ಒಂದೇ हे खातात हा. ಚೈನ್ अंत- ಲಿಂಕ್ चैन वय ಚೈನ್ वय. ಲಿಂಕ್ कल्ला, कल्ला, ಕೃಷಿಸ್ ಒಂದೇ ಕೈಲಾಸ ಒಂದೇ ಪ್ರಾಣಿ ಪೂರ ಚೈನ್ ಲಿಂಕ್ वय करतात वय वय उच्च चैन लिंक वय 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 हम्म. असं म्हणते भारी मित्रात आता तुम्ही आता सांगितलो तोट आता घरा आधी पुरा घरांत मनशा चढ होते म्हणून चढ, चढ. सांगून म्हटल्यार तोट आणि पुरा असत ते अच्छा. आता तसल्याकडे तोट जागे पुरा काढून आम्ही घरा बांधित असतो घरामध्ये इत्ते घरांचे आता केलाव पोटे आम्ही बघतो घरा भितर उच्च येऊन एका मुलांत उत्ते म्हणून सांगतात होय. आणि वाणे भितर मस्त आम्ही व्हिडिओज बघतो वाणे भितर पुरा दकले दकले उच्च येऊन बसवायचे बसवायचे तेद्दू आम्ही एक कसाला कराव्या म्हणून आता शो आम्ही पुरा तव्याच्या बघ गेल्यार आम्ही तव्याच्या रीती समान आहे आम्ही उच्च दूर घालायचे नाही आमचे तव्याचे रीती समान आहे आम्ही काही उच्च शुवात भितर किती गेलो तर ते एक थंड शू ओले होऊन आयलो आम्ही बाहेर तवलो तर कसं थोव्या म्हणजे आमच करते ओले झाले सा त्याचं उपडी तव्याच्या ते चिके उतला तव्याच्या म्हणतो वय आधी वय वय ते उतलावर तव्याच्या आता सिटीन ते चिके असता हल्ली बरोबर बाहेर तव्याचे वय बा. त्याच एक प्लेस नाही आधी बरं शू नातल्या टाइम आधी हाण्यात असेल तर तू कळत ते हम्म. तर शू असलं त्या चिके सेफ्टी बघून घेऊया आम्ही ते म्हटल्यार ते तनु वातावरण आता पाऊस चढ जाल्यार त्या हीट हवे हम्म, शू हम्म. भितर भितर बसल्यार ऊन हीटनेस असतं. गावता वय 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 त्यासाठी त्याच बेप्पू हवे म्हणून सांगून ते त्याच्या भितर पाऊस आता केला वाटे गिमान तो येऊन बसतात बाहेर धग इंटरलॉक ह्या पुरा धग ऊन- चढ ऊन होताना असतं. ऊन असताना त्या शू भितर चिके तनु असतात थंड असतं वय. तसं हा, आहे. हा, तर हा. तनु येऊन बसताना आम्ही आमचे जागृत कसं सांगले आम्ही शू घालताना बघताना बघूनच जागृत. घालून घेऊया होते वय, जागृत वय, करून वय. घेऊया होते आता तुम्ही केला उच्चांचे नाव सांगितलं होय ते तुम्ही खैल रीती त्या गुर्त धरून घेता उच्चांत आम्हाला विषाकारी म्हणून आम्ही गुर्तू धरावून जाल्यार हा, हा. एक चुक्कोड चवच हा, हा. मी एक मनियार हा, कट्टा हा. काडंबाले हा, म्हणतात क्रेट स्नेक हा, हा. ते दोन मी रसल्स वायपार म्हणून हा, हा. ते एक आम्हाला बघताना तर कसं कळतं म्हटलं त्याचे राऊंड पॅटर्न्स कंदोडी नाही कंदोडी रसल्स वायपार म्हणजे इंग्लिश हा, कंदोडी हा. पुऱ्या कंदाडी बल्क कंदाडी ते हा. उच्ची एकच हा, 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 हा. त्या उच्ची एक त्यामधल्या पॅटर्न्स त्याच्या मात्या एक आकृती वय त्याचे बा. पॅटर्न्स असतात त्या ಕೆಲವೊಂದು बल्क कंदाडी किती म्हणतात बल्क कंदाडी बेते पिल कंदाडी बेते म्हणतात त्या उच्च एकच रसल्स वायपार वय हा. त्या जागेच्या क्लायमेट आणि ब्रीडिंग जाल्ल्यांत ब्लॅक Colour. डार्क असल्या एरियांत ते डार्क कोण दिसतात त्याचे पॅटर्न्स डार्क ब्लॅक कोण Dark. असतात हा. आम्हाला बोरगुड्यार असे काही ते ब्रीद होऊन ते आयल्यान जाल्यार ते व्हाईट पॅचेस असतात ओहो. ते आम्हाला कळत सुब्ब बारीक लाईट राऊंड पॅचेस असतात हम्म. ಕನ್ನಡಿ ಹಾವು ಉಂಟದು ವೈ, ಕನ್ನಡ ಅಂತ ಹಾ. ಕೊಳಕು ಮಂಡಲ ಕನ್ನಡಿ ಕೊಳಕು ಹಾವು ಮಂಡಲ ಕೊಳಕು ಮಂಡಲ correct, ಕುರೆ correct. ಕನ್ನಡಿ ಬೊಲ್ ಕನ್ನಡಿ हा, ಉಂಟು पुरे कळतं ते उच्च जात एकच एकच. जात एकच ते मनुष्य बरीत कालोदो बोरो ग्रीन असं ते व्हेरायटी ते एक उच्चू विषाचे मनियार चुक्कोडचे उच्चू हा. रसाल सोयपार आमास्कत हिगे गरागास हाऊन त्या आमास इथे गावेचे नाही उच्च आम्हा साऊथ कॅनडात गावेचे म्हटल्यार एक माणी इरा
त्या साईड उल्लाला त्या साईड असं गावतात घराघासा हाव घराघसा हाव घराघासा हाव आता तुमचे एक छायाचित्राचे एक हे असेल मी काम असेल आता तुम्ही केलं तरी जमरांत फट काढी येत असता तुम्हाला ते फट काढीत असेल बरी ते एक फोन येता इले हाव बंदी भन्ने म्हणून तुम्हाला तसं काहीतरी एक संदर्भ आयलाच आहे मस्त कडे येता केलापाटी फंक्शन असताना एक कॉल 2 कॉल नसताना 3 कॉल आयला दिला आम्ही फंक्शन अटेंड करायचे महिना मस्त असतात गॅप बदलला बेटा आम्ही कॉल करतो कसला विषय उच्च असं चाललो असं कैला उच्च काय ते विचारून घेतो तर दरवेळचे काही असं काय ते म्हणजे आयडेंटिफाय करून घेतो मी तसं मस्त कडे आयलाय केलापाटी फंक्शन आम्ही असल्या फंक्शन उच्च आयलो वाजता फंक्शन मी फंक्शन फोटोग्राफी करीत असताना तू उच्च आयलो असता त्या उच्च असं कसला काय तर बघतो मल्लेज ते उच्च सोडा विषयाच्या नाही सोडा म्हणतो बदलकडे आता उच्च आयला मी फंक्शन असल्यावर ते लग्गी कोणतरी रेस्क्यू आम्हाला करत असतं त्याच करतो तुमचे गाव काही आम्हाला कॉन्टॅक्ट नाही झालं ते आता कोणी तुम्ही दूरसून कॉल केले ते कोण रेस्क्यू असं मला उगत नाही तर आम्ही सांगायचं अरण्य इलाक्याचं लक्ष्यांचं फोन करा तिने यांचा नंबर नाही म्हटल्यावर आम्ही एक कोड नंबर देतो आम्ही असं आता अँब्युलन्स असं 108 पोलीस डिपार्टमेंट 112 असं असलं फॉरेस्ट डिपार्टमेंट 1926 म्हणजे एक नंबर 1926 त्यास कॉल केल्यावर बँगलोर वाईल्ड लाईफ ऑफिस असतात तुम्हाला तुमचे एरिया कलेक्ट करून तुमच्या कैला फॉरेस्ट डिपार्टमेंट त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला एक सेंड करतात नाहीतर तुमच्या नंबर इन्फॉर्मेशन देणार तुम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंट तुम्हाला इन्फॉर्म देतो काय ते उच्च काय ते तुम्हाला सांगितलं जंबरा वेळा जंबर सोडून द्यावे साध्य असत नाही केलावाटी असतो कैला उच्च आम्हाला गुत नाही झाल्यावर एक व्हॉट्सअप असा एक फोटो काढा दूरसून झाडा जाऊ नका यादा उच्च फोटो काढा चिक दूरसून राहून झाडा आता तुम्हाला एक उच्च दर्वेच्या विषयांत होऊन दे नाही तर केलं तर एक मान्यते होऊन तुम्हाला सरकारांसून कसला तर एक सवलत तुम्ही गावताय तरबेती नाही वेटरनरी डॉक्टर असं ट्रेनिंग असं डान्स झाले केला एक ट्रेनिंग देतात वेटरनरी कोर्स कोण करता त्यांच ट्रेनिंग देतात वाईल्ड लाईफच्या त्यांचं ट्रीटमेंटच्या त्या पुरत देतात अॅनिमल्सच्या दल्ल्यान मी त्यांच ते ट्रेनिंग देतात बेसिक ट्रेनिंग देतात मला सांगितलेलं कारण बेसिक देतात कसं अटेंड करावं त्यांचं एक 4 वर्षांत त्यांचं एक वर्ष अॅनिमलाच्या कैला तो पर्पज घेतो त्याच्या ಬಗ್ಗೆ ट्रेनिंग ते देतात म्हणल्यावर आम्हाला रेस्क्यूअरांचं आता आम्ही रेस्क्यू असल्यावर सांगतात वेटरनरी कोर्स करतो त्याला एक स्नेक ची स्टडी केल्यान तुमच्या आम्ही येतो ते वेटरनरी केला करू त्यांचं एक 6 मंथ त्यांचं एक हे असतं आमच्या ओटो केला वाटी कॉन्टॅक्ट करून घेऊन आमच्या ओटी येतात विचार मी येतो तुम्हाला काहीतरी रेस्क्यूच्या असल्यावर सांगा मी येतो त्यांचं आम्ही देताना आम्ही ट्रेन स्नेकाच्या ಬಗ್ಗೆ आम्ही ट्रेन देतो म्हणलं तुम्हाला सरकारांसून काही सरकारांसून येदोल सर नाही मान्यता लेटर मस्त दिले त्याला त्याच्या ಬಗ್ಗೆ काही गव्हर्नमेंट घेतले नाही एक भारी बेजार कायो अनु आम्हाला काही दव्यम नाही आम्हाला काहीतरी बैठ झाल्यावर तर त्याच झाल्यावर एक दव्य चिकित्साच्या एक बघून काहीतरी काही नाही विचार होता आता म्हटल्यावर तुम्ही आता एक या कसला जीवीचे एक संरक्षण करवायचे काम तुमचे तसल्याकडे तुम्ही एक लायकच्या कामास जाताना ते कसलं तरी एक अवघडा होता म्हटलं आम्ही ऐकलो असतो तसं अवघड होताना तुम्हाला सरकारांसून विम्या सरकार आम्हीच आमच्या ओन जबाबदारी येत असतात नाही सरकारांच काही नाही गावात नाही आता इवन या देखील केलं तुमच्या आता उरग रक्षणेस तुम्ही केला दरवेळची काठी वापरा म्हटलं उपकरण केला मनीचे असतात नाही त्यास ऍक्च्युली यू क्लॅम्प मात्र आम्ही यूज असच आहे स्नेकासाठी जाल्यार आम्हाला कर्नाटक अरण्य इलाख्यासून काही येदोलू किट नाही दिल्या केरळ सरकार हद्दीला वर्ष 2017 ಅಂತ काय त्याच किट दिल्यांचा त्यांचं ते जनजागृतीच्या ಬಗ್ಗೆ माहिती देवे हाव ಮತ್ತು ನಾವು म्हणण्याचे अरण्य प्रोग्राम केल्यांचा त्या अरण्यांचं नॅकरांचं स्कूल जाऊन त्यांचं माहिती द्यायचं दिल्यांचा
त्याच केला ते थंयसरल्यान सिलेक्ट करून किट दिलें केरला गव्हर्मेंटाचे मागीर मद्रास गव्हर्मेंटाचे त्यांचं एक किट देवाचें आसा त्याच बदल मेडिकल रिपेअरमेंट असं काही दिल्लें नाही जाल्यार किट जर एक दिलें आमच्या कर्नाटकांत ते दिल्लें नाही आता तुम्हाला असता इथे मस्त अभियान वयत आसत आता तुम्ही हाव मत नाव म्हणून सांगितलं एक अभियाना टाईप तसल्या अभियानांत सरकारांसून होयच्या अभियानांत तुम्हा असं ते हें करता ते म्हणजे सेरसोंग घेता ते आता तो एक लॉस आसा त्या गावांत तेल्या आमी आमचे एक अभियानांत सेरसोंग घेवया म्हणून सांगून एक सरकाराच्या वतीनसून फॉरेस्ट अरण्य इलाक्यात एक तालुका एक असल्या ना तालुकांत एक असुचे एक बंटवाळांत आम्ही 3 जण असुचे फॉरेस्ट डिपार्टमेंट कॉन्ट्रॅक्टर असाचे फॉरेस्ट डिपार्टमेंट त्यांचे कॉन्ट्रॅक्टर कोण असत ते साधवून हाव मत ನಾವು ಇದೊಂದು ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಮಾಡುವ ಹೋಯ್ತು ನಮಗೆ ದಾतो आम्हाला काय आम्ही फ्री होऊन जायचं त्यांचं अरण्य इलाक्याच्या त्यांचं प्राइस नाही त्यांचं एक हे असतं कॉन्सेप्ट असं हाव मत नाव ಮತ್ತು ಪರಿಸರ म्हणून एक कॉन्सेप्ट असतं त्यांचं एक देखला अमाऊंट असतं सरकाराच्या एक 5,000 काय अमाऊंट असतं त्यांचं परिसराच्या ಬಗ್ಗೆ त्यांना सांगावे त्यांचं एक संस्थेचं एक नाटक बीदी नाटकाचे साधून त्यांचे प्रोग्राम करतात मग आम्हाला येवे दाव्याचे एक फ्युअलचे चार्ज देतात मग आमच्या प्लॅनिंग आम्ही सांगवायचे आम्हाला कायला पुरा हव्या त्या पुरा आम्ही नेऊन जाऊया आम्हाला सपोर्ट मात्र देतात फॉरेस्ट डिपार्टमेंट आमचे आता अरण्य इलाक्याचे फुल सपोर्ट देतात म्हटलं एक लायक कसं म्हटल्यार तुम्हाला तिने एक तुम्हाला सेरसोंग घेतल्या निमित्त बाहेरल्या जनांच एक तुमच्यावर एक धैर्य असतो त्याला साधवलं तो एक आम्हाला उरग रक्षक होऊन असतो नाही केली तरी दखली केली तरी प्राण्यांच्या एक हेल्प करतात म्हणून एक धैर्य येतो करेक्ट आता या एक तुमचे एक छायाचित्राचे एक जीवन कसले असा नाही जाल्यार तुमचे एक उरग रक्षणाचे जीवन या जीवनात तुम्ही कोणास तर एक उडास काढ इष्ट पावता का आता माझ्या उरग रक्षणास येवाच्या दे मी फोटोग्राफी छायाचित्र फोटोग्राफी करून असलो परंतु उडास काढायचे म्हटल्यार प्रवीण चंद्र के कला आमच्या भावाची मामाच्या भाऊ त्यांचे एक स्टुडिओ होते मी इस्क्लास जायत असताना त्यांच्या सांजे होताना फोटो हार्डवेअर रोल द्यावे लॅबेस जाऊन रोल प्रिंट करून आणून द्यायचे काम करीत होतो सांजे इस्कूल सोडल्यापर्यंत मी कॅमेरा होत्या पूर होते घरा होत्या मीच कॅमेरा घेऊन वाटिकेचे फोटो मीच काढले त्या भाऊन बघतला भाऊन बघून होता त्याला फोटोग्राफी करेक्ट अँगल त्या बघून याला फोटोग्राफी शिकावं तसं मी फुल त्या एका फंक्शन होते फुल डिपेंड फोटोग्राफीस ಬಗ್ಗೆ कसं हवंय फुल त्याचे गुरु होतं प्रवीण भाव प्रवीण चंद्र आता नाही ते काल 2 वर्षांनी कालावले ते एक मी ಒಟ್ಟು असले आमच्या प्रभाकरांना मुदलाडकाचे ते पंप याच्या वेनिंग याच्या इलेक्ट्रिक वर वर्क करीत होते त्यांचे फंक्शन त्या एक लेवल असतात मी एक फोटोग्राफीस एक आम्हाला जेन हव्या त्याला शिकवल्या बरी होते मला शिकवल्या बरे आमचे गुरु झाले ते प्रवीण चंद्र दोघांनी ಒಟ್ಟು आम्ही शिकले मी जनरेशन दीपक आयलो सुब्बू आयलो आमच्या बरोबर ಒಟ್ಟು ಸೈನ್ ಲಿಂಕ್ मी घेत असताना संघ तयापर असताना केला संघापूर संघ म्हणता नोडा झाला आता तुम्ही इथे तुम्ही तुमच्या वृत्ती प्रवृत्ती सोडून तुम्ही ते सामाजिक होऊन केंतपुरा असो एक सामाजिक आम्ही संघ संस्थेच म्हटल्यार एक साऊथ कॅनरा फोटोग्राफी असोसिएशन मंगळूर उडुपी दक्षिण त्याच्या बंटल वलयाचे सदस्य होऊन असतात मी आमच्या गावामध्ये एक देवाचे दोंपदा बळी म्हणायचे 50 जणांचा प्रोग्राम त्याचे काय तरी आम्ही ते स्टुडिओ लागे बसून असताना जिलगेनी बरोबर एक ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಕ್ಲಬ್ ಕೇಳ ಮೂಡೂರು ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಕ್ಲಬ್ ಅಷ್ಟ एक 13 ವರ್ಷ 13ನೇ ವರ್ಷ ತಂತು ಸಂಘಟನೆ ಕरून ಒಂದು ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಮತ್ತು ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಮಕ್तेन ಮಿಂತು ಐತ ಅಂತ तुम्ही एक तैन एक सामाजिक चटुवटिके ಸಾರ್ವಜನಿಕ ಗಣೇಶೋತ್ಸವ ಜಕ್ರಿಬೆಟ್ಟು ತಂತು ಸಮಿತಿ ಅಂತ ನಿಮಗೆ ನಮ್ಮ ಬಂಟ್ವಾಳ ಕಂಬಳ ತಂತು ಸಮಿತಿ ಅಂತ ಇನ್ವಾಲ್ವ್ ನಿಮಗೆ ಕೊಡಮ ಶ್ರೀ ರಾಜೇಂದ್ರ ಕೊಡಮ ಅಂತ ಕಲಾ ಪ್ರಸಾದಿತ ಸಂಗಮ ತಂತು
ಸದಸ್ಯ ಹೋಣಸ ಸಕ್ರಿಯ ಸದಸ್ಯ ಹೋಣಸ ಈಗ ಹಳೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಸಂಘ ಬಯಲು ಆಟ ಯಕ್ಷಗಾನ ಕಟೀಲು ತೆಂತು ಸಂಘ ಅಂತ पूरा तुम्ही आता दिखता संघ असं बदल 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 क्षेत्रांसून नाही एक क्षेत्र एक म्हणजे आमस हवेदल पूर संघटने ओढून घ्यावं माले आता आमच्या परिसरास आमच्या गावात कसं असं त्या संघटनेत सक्रिय होऊन बोलावण्याचे लायक लायक विचार आम्ही केद्दो सामाजिक होऊन असतोय त्या आम्हास एक बांधव्य चढ वय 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 आता आम्ही साधारण बाहेर असं बघताना पूर वेळांत उच्च असं बाहेर बघ गावत नाही सगळे उच्च वय गावत नाही त्या असं उच्च असं बाहेर यावं म्हणत केला तरी एक वेळ असाय ಟಿಲಕರ್ त्याचे टाइमिंग नाही ಅಂತ ವಿಷಕಾರಿचे ಹುಚ್ಚು ಚಡಾಯಿತು ರಾತ್ರಿ ಸಂಚಾರ त्याचं आहारास भोन टाइम होतो त्या आहारासाठी बायसरच्या चढायचं सांजे संचार रात्री चढ संचार असता विषकारी नसल्यावर रात्री संचार नाही असत त्याला चढायचं सकाळी एक 10 घंट्यापर्यंत दंपराटा टाइम त्या एक वॉटर सोर्स बघून घ्यायचे एक पाण्यासाठी पुरा यायचे मोमेंट त्या टायमाला असतात मी ಕೆಲವು पाण्याचे टाइम पुरा यावे होईनाताना काहीतरी जेवण पुरा आडकडापचे काहीतरी प्राणी एक बदल तरी आयलाम झाल्या ते चुकून बसतात मग त्याने दंपरपर्यंत एक साधारण 3 घंटे 4 घंट्याच्या टाइम असं पुरा बाहेर यायचे म्हणून कलोक पडल्यापर्यंत उच्चचे चढायत विषाकारी म्हणजे काही एक त्यास खावायला फुड ಕೆಲವು उंदरा होते बाकीची पुरा कलोक पडताना बायसर त्या टायमाची त्या फुड्डासाठी ते संचार चढ असतात ते संचार केलं ऑलमोस्ट रात्रीत विषाकारी म्हणजे विषय हईत हाव म्हणते दिसाईडी वर असतात विषाच्या उच्च पुरा रात्री संचार चढ विषय नातल्याची की दिसा चढ असतात रात्री त्यांचे संचार काहीतरी रुंकार आहे ते स्टील लोन असतात विषय नातले विषाकारी झाल्यावर ते दायित्व भोवत असतात आता आणि एक संदर्भात आमच्या घरात दाल्लाय आम्ही आता आमच्या आता उच्च दिसताना आम्ही उरगरक्षकांना साधवतो ते धरतात आणि ते सांगितले आता म्हटलं पुराकडे आम्हाला साधवत असतात आता या मेटिंग टाइम म्हणून सांगून एक त्याच्या एक ब्रीडिंग टाइम म्हणून सांगून ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही कशाला सांगू ब्रीडिंग तमास एक आमच्या लेकरात एक नोव्हेंबर ऑक्टोबर पर्यंत नोव्हेंबर डिसेंबरांत मेटिंग टाइम स्नेकाचे एक मेटिंग टाइम असतात ते आमचे आम्ही कोणतरी कॉल केला तर तुमच्या घरा उच्च इलाम झाल्यावर आम्ही मेटिंग टाइम ह्या टाइम झाला स्नेक बघतो स्नेक बघून आता तो एक प्रौढ अवस्थेची प्रायचम झाल्यावर ते एक किती दिशा धरता हो मात्र उच्च दिसलं बदल याची कल्लार आणि काहीतरी चढून नाही दिसलं परवाच एक कालो आयलो तो आधी हलदू असं सांगताना मेटिंग प्रोसेस प्रौढ अवस्था खैलो झाल्यावर त्याची दूर रेस्क्यू आम्ही सोडतो त्या एक स्नेक असं एक मेल आणि फिमेल असं साधारण एक 2-3 किलोमीटर सराउंडिंग ಅಂತ एक ಫಿಮೇಲ್ असताना तो मेल ते येतो त्यानंतर ಫಿಮೇಲचे हार्मोन रिलीज करतात मेटिंग टाइमवर गाली वाऱ्यांत हार्मोन रिलीज करतात त्या रिलीज करताना त्या 3-4 किलोमीटर सर्कलांत कितीतरी मेल असल्यावर येतात तो एकच उच्चतम सांगवायच नाही फिमेल आता एक उच्च तुमच्या गळाला गॅस्टम झाल्या तुमच्या 4 किलोमीटर 4-5 उच्च असतात ते किती असतात गावात कळत नाही ते संघर्ष स्टार्ट असतात गलट मेल्स गलट होतात फिमेल्स काय म्हणतात सायलेंट होऊन असतात काहीतरी झाडा लागेल तो सायलेंट असतात त्याच्या वाटेत बघित फिमेल करून त्यास एक असं गिडीवून जोर करून मेटिंग करतात मेटिंग टाइम होता ना संघर्ष होता आम्ही बघतलं बरे हादले मेटिंग व्हायचे बघून असतो त्याच्या बरोबर शिकतो बघतल्यावर मेटिंग वरून रप्पा गेले तो येऊन सांगतो नाही ते मेल्स लढाई करीत असतात चिकेल्यानंतर जोर जोर लढाई चावून घ्यायच्या आम्ही बघत उच्च चावतात मेल मेल्स फायटिंग व्हायचं त्याच्या चिकेला बांधतो एक उच्च डिस्टर्ब झाल्यानंतर विकेंड बघताना ते असतात इथे तो त्या निजेवून मेटिंग नाही मेटिंगाचे कूल होऊन मेटिंग करीत असतात सायलेंट नाही जसं आता मी अनेक विचार करतो तुम्ही सांगितलं प्रश्न म्हणजे तुम्ही आता दरले उच्च तर एक जागेर सोडवेने आता दरले उच्च सोडवेने त्या सोडायच्या जागो तुम्ही कैल्या रीतीन ते एक या करता वय आयके करा म्हटल्यार आमास पावसी चिके गावल्यार भारी हाऊर दाव्याच्या प्लेस पर बघत नाही
म्हटल्यार मस्त पर्याय टायप असताना आम्ही बघत नाही. वय वय गिमांत प्रती की पाण्याचा सोर्स काही असतात ते बघतो. ते बघता हा त्यासाठी आम्ही देखले उच्च गावले रे चिके तोट गादे असल्या बारी आम्हाला कळत आम्ही सांगतो. वय वय ಕೆಲವು ಎದುರು सांगतो इथे ರಿलीज करा करतो. ಅಂತ सांगतो जागो तुम्ही त्या सावेदೆಲ್ಲ टाईपाचे जागे टाईप बघून करतो आम्ही. वय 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 क्लायमेट डिपेंड होऊन असता मस्त आता अखेरीस आमच्या एक वीक्षकांच तुम्ही कैल्या रीतीचे एक उच्चांच्यावर एक जागृत द्यावे एक इच्छा पावतो कैल्या रीतीने सांगू इष्ट पावतो. उच्चच्या ಬಗ್ಗೆ आमच्या जातीच्यांचं सांगायचे म्हणजे तो सगळ्या जन समाजांचो असल्यार उच्च खैलवून आम्हास अद्दी कलस हवं. मी आता उच्च कसलो काय त्या पुन्हा आम्हास ज्ञान हवं नाही तर विषाचे उच्च असोचे चारच व्हेरायटी आम्हास इथे गावाच्या स्पेक्टिकल नागर हाव एक मणियार गावते रसल स्वयंपर मणियार बलकंदडी हे उच्च आम्हास आयडेंटिफाय करावे. विषनातले उच्च मस्त असत. विषनातले उच्च आम्ही विषचे सांगू धर्मच आम्ही डिशी मारायचे बघतो आम्हाला अगत्य नाही ते डिशी मारायचे. तो उच्च काय लावून झाला त्याच्या त्यास सोडवात तो त्याच्या वाटेवर जातो. आम्ही त्यास उपद्र करावे म्हणत नाही. तसं तुम्हाला बाहेर उपद्र असल्यावर त्यांच्या रक्षणास आम्हाला त्यांच्या फॉरेस्ट डिपार्टमेंट इन्फॉर्म केलं ते करतात. तसं म्हणू ಕೆಲವು एक स्नेक आम्ही घरा भितर येताना त्याच्या ಬಗ್ಗೆ ಗೊತ್ತು नाही झाल्या एक उच्चाचे एक फोटो काढायचो. एकच आमचे कॉन्टॅक्ट नंबर असले कोण तुमच्या लगच्या रेस्क्युअर असं त्यांचे एक फोटो सेंड करून त्यांचं इन्फॉर्मेशन उच्च कैला विषाकारी आहे. विषाकारी झाल्यावर रेस्क्यू करून झाल्या मात्र खराब आहे. ಕೆಲವು ಪೂರಾ रेस्क्यू केल्यावर चुकत नाही. ಕೆಲವು वाटे आम्ही नॉन विषाचे नसले तर उच्च आम्हाला रेस्क्यू कर साधवतात. हात द्यायला साधवतात. तारी माडायला आल्यावर साधवतात. तो तारी माडायला ಒಂದೇ ಮಿಗೆ ಹದ್ಲೆ ಮಿಗೆ ಚಟ್ಟ ಕಂದಾಡಿ म्हणतो देखले ते पुरा मनुष्य मरवेचे काय उच्च नाही. ते घरा बरी असं आमचे नीटनेस तोवी नातल्यान मी ते पुरा उच्च यावेचे आमच्या घरा सुತ್ತमुत्त निर्मल होऊन असल्यावर ते उच्च पुरा कैला आमच्या घराला येत नाही. आमच्या घराच्या सुತ್ತमुत्त केअर पुरा असल्यावर ते केअर पुरा यूज करून चुच्चिंद्रे हुंदीरे असले पुरा आता आम्ही आलेलो म्हणतो शनी कुंडाच्या ते पुरा गुड बांधून पुरा पोरत होताना त्याचे स्मेल गावता स्नेक असं. आता आमच्या परिसरात बहुत असतात तोटांतल्या तिने त्याच एक ते पोरतवला त्याच्या स्मेल गावताना ते फीडिंग साठी आमच्या घराच्या बरी शेतात भरतो आणि ते आमच्या घरास पुरा उच्च यावेचे अगत्य नाही त्याच येतो नाही ते आहारासाठी मात्र आयल्या नामास त्या मात्र नीटनेस क्लीन घराच्या सुತ್ತमुत्त नीट मग घराच्या आम्ही फॉट पुरत होतो फुलांच्या झाड पुरत होतो तो तर एक 10 फीट दूर तोल्यार तसले उच्च यावेच असले असलं त्या झाडा लागे तिने हिन्यांत असल्यार तिन्यांत फूड करून दायत असतात. घरा भितर करायचे याचे अभिप्राय नाही. म्हटल्यार एक आम्ही ते सांगत काय म्हटल्यार आमच्या लागी एक उरगा रक्षकाचे एक नंबर एक तेवून घेऊया म्हणता तुम्ही. उरगा रक्षाचा नंबर तोंड घेऊया. उरगा रक्षाचा नंबर तुमच्या गावात कोण नायम झाल्यावर तुमच्या हेल्पलाईन अरण्य इलाक्याचे इन्फॉर्मेशन 1926 ಖಾಲಿ उरगा रक्षा समजा तुमच्या घराच्या सुತ್ತमुत्त खैला प्राणी यत्ता समजाल्यार त्यास तुम्ही अरण्य इलाक्याचे एक अर्जी घालावीच. ऍक्च्युअली कंप्लेंट म्हणायचे आता आम्हाला काय तर ತೊಂದರೆ झालं म्हणतात त्याचे एक अर्जी घालावी नसता कोण गाडीत नाहीच त्याच्या ಬಗ್ಗೆ जागृती व्हायची आहे. आम्ही असं तर आम्ही त्याच्या ಬಗ್ಗೆ जागृती करीत असतो. जागृती अभियान करताव्या तुम्ही आम्ही तर अभियान करीत असतो. डिपेंड आम्ही रेस्क्यू साधाल्याकडे आता आम्हाला त्यासमोर टायमिंग मी सोडला नाही. मग काहीतरी रेस्क्यू आल्या रे त्या उच्च कैला उच्च तो विषय नाही तो विषय असतात त्या घरचे असतात ते घरच्या बऱ्याच्या पुढे येतात त्या सांगतो. अरण्य इलाक्याच्या केला स्कूल असं अभियानात होईत आधी काय म्हटलं ते प्रायमरीच मस्त अभियानात होईत ते त्यास आत्ताच्या जनरेशनचं प्रायमरीच सांगूच्या नाका ते आम्ही सांगितलं विषय उच्च दर्जाचे असे आम्ही टेक्निकल सांगून असतो ते न्यायाकडे प्रयत्न करतात. तिने एक संशोधन करूया तिने सांगितलं बघ्या म्हणतात एक हायस्कूल परांतल्या न्याकरांचं त्याच्या ಬಗ್ಗೆ क्लास तर त्या अरण्य इलाक्याच्या अंडरच आम्ही करायचे. आता शिवप्रसाद येद्दोळ सर तुम्ही आमचे एक इथे कार्यक्रमास येऊन तुमचे एक उरगा रक्षणाचे जीवनाचे एक रोचक अनुभव आमच्या वाटून घेतल्यास तुम्हाला धन्यवाद. धन्यवाद. या विश्व कोंकणी केंद्र यांच्या युट्यूब चॅनल येऊन युट्यूब चॅनल सगळ्यांचं संभाषण करायचे यांच्या पुरं मी बघित असतो. चुक्कोड रीतीने या कार्यक्रम येत असतात.
एक चुक्कोड आमच्या समाजाचे एक चुक्कोड विषय ಕೆಲವೊಂದು बदल बदल तराचे अतिथ्यांचं साधवून त्यांच्या ಬಗ್ಗೆ अनुभव जनांचं कळवण्यासाठी अनुभव मस्त असा त्याच्या ಬಗ್ಗೆ येऊन साधवून ह्या एक वाहिनी मुखांतर जनांचं एक ಲಾಯಕವನ್ನು ಆಮಸ್ ಅಡ್ವೈಸ್ सांगत ಕೆಲವೊಂದು ಗೊತ್ತು ಆಮಸ್ ಗೊತ್ತಿನ ವಿಷಯ या ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕುರಿತು आमच्या समाजास कळवचा एक कार्यक्रम होता या विश्व कोंकण केंद्र यूट्यूब चॅनल यांचं एक कृतज्ञते माझ्यास म्हणजे पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानांत माझे गुरु झाले प्रवीण चंद्रके कळाय हे अंतू मस्त कामांत पदाधिकाऱ्यास पूरा प्रोत्साह देऊन या कार्यक्रमास पूरा भागवहित होते एक त्यांच्या एक उडास काढाय मी एक इष्ट करतो प्रतिबिंब कार्यक्रमास आम्हाला साधवून ह्या कार्यक्रमास माझे अनुभव म्हणजे जनांस माझ्या ಬಗ್ಗೆ या उरुग रक्षणाच्या ಬಗ್ಗೆ ತಿಳಿಸವೆ साधवल्या तुम्हासो म्हणजे या विश्व कोंकणी केंद्र यांसो आणि श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान यांसो मी कृतज्ञ धन्यवाद धन्यवाद जन भियोनु दूर धावेच्या सारख्याला एक जीवांची रक्षण कसायला आहे त्या मस्त प्रीतीन सुनानी एक धैर्य तेवून करवेचे काम रक्षण करायचे काम कसायला आहे त्या एक अभिनंदनार्ह झालंय हे केवळ जीवांचे एक संरक्षण मात्र नाही त्याच्या ಒಟ್ಟೊತ್ತು एक प्रकृतीचे समतोलन एक करून द्यायचे देणे थोरल्या म्हणून सांगून आमच्या शिवप्रसादनांनी दाखवून दिलेंसा तुमचे ह्या धैर्य ह्या एक जागृती कसायला असा एक जे संरक्षण वन्यजीवी संरक्षणाच्या ओरू या आमच्या समाजाच्या एक जनांग युवा जनांगास स्फूर्तीदायक होईत म्हणून एक आशयांत आजच्या कार्यक्रमाक धावतोसा तुम्हा पोरांचो मस्त आभार आजच्या दिसाच्या कोंकणी शब्द येऊन नांगोर या नांगोर म्हणूचे गादे आंबुडवे उपयोग करीत असलेलं उपकरण ह्यास कन्नडांत ನೇಗಿಲು म्हणतात इंग्लिशांत प्लो म्हणतात ह्याचे एक तुदीयेस एक लोखंडाचे तगड बांधिते त्यास पाल म्हणून सांगतात